या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहत आहेत संध्याकाळच्या टॉप न्यूज। वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या हद्दीत असलेलं प्रभाग 7 मधील गटार चोरीस केल्याचा अजब दावा विरोधी नगरसेवकांनी केलाय। बिल्डरनं प्लांटिंग करत असताना चक्क गटारच बुजवून टाकलंय। याबाबत नगरसेवक रणजित तावडे आणि नगरसेविका अक्षता जैतापकर, मनोज सावंत यांनी आवाज उठवलाय। संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे। माडखोल गावातील देवस्थान जमीन विक्री व्यवहाराची चौकशी सुरू आहे। असं असताना विद्यमान कमिटीतील सदस्य जमीन व्यवहारात होते, त्यामुळे नवीन कमिटी करताना या जमीन विक्री व्यवहारातील सदस्यांना कमिटीत स्थान देऊ नये। तसेच स्थानिक देवस्थान समिती अद्यापपर्यंत ग्रामपंचायतनं गठीतच केली नाहीये, ती तात्काळ गठीत करावी या मागणीसाठी सावंतवाडीतील देवस्थान कार्यालय, आत्मेश्वर मंदिर जवळ माडखोल येथील सामाजिक कार्यकर्ते राजकुमार राऊत यांच्या नेतृत्वाखाली संतोष मालेटकर, हरीश लाते, अभिजित खाडी, अशोक मेस्त्री, जानू पाटील, चंद्रकांत परब, रमी मेस्त्री, ग्रामपंचायत सदस्य संजय गवस यांनी उपोषण सुरू केलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पशुसंवर्धन आणि दूध उत्पादन वाढीच्या दृष्टीनं गावातील विकास सोसायटीच्या माध्यमातूनच दूध संकलन करण्यात येणार आहे। तसेच एक गाव एक दूध संस्था असं काम यापुढे केलं जाणार आहे। एका गावात 2-2 दूध संस्था आणि त्यांना गोकुळनं कोड देऊ नये, एका गावात एकच दूध संस्था असावी असं नियोजन यापुढे जिल्हा बँक आणि गोकुळच्या माध्यमातून केलं जाणार असल्याची माहिती जिल्हा बँकेचे चेअरमन मनीष दळवी यांनी बैठकीत स्पष्ट केलंय। मुंबई गोवा महामार्गावरील इंदापूर ते झाराप या महामार्गावरील प्रलंबित कामं तात्काळ पूर्ण करायच्या सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांनी संबंधित विभागाला दिल्यात। रस्त्याची कामं पावसाळ्यापूर्वी युद्ध पातळीवर पूर्ण करावीत आणि होणारे अपघात रोखण्यासाठी प्रयत्न करावे असे निर्देशही त्यांनी दिले। मुंबई इथं त्यांनी राष्ट्रीय महामार्गाच्या प्रश्नावरून आढावा बैठक घेतली, यावेळी ते बोलत होते। सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी नवी मुंबई येथील कोकण भवन मधील राष्ट्रीय महामार्ग कार्यालयात मुंबई गोवा महामार्गाच्या प्रगतीबाबत आढावा बैठक घेतली। या बैठकीला राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते। कारण नसताना माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांबद्दल गैरसमज पसरवला जातोय, जाणीवपूर्वक बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे। या बातम्यांमध्ये कोणतंच तथ्य नाही असं म्हणत विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी त्यांच्या भाजप प्रवेशाबाबतच्या चर्चांवर स्पष्टीकरण दिलंय। जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत पक्षासोबत राहणार, या चर्चा थांबवा, तुकडा पाडा असं म्हणत अजित पवारांनी या चर्चांना पूर्णविराम दिलाय। ते मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।